Hi students, let's start with the new chapter which is redox reactions. See, the redox word itself is a combination of two words which is reduction reactions and oxidation reactions. So actually redox is nothing but a combination of reduction and ox stands for that oxidation reactions, reduction reactions and oxidation reactions. So the reaction which involves reduction and oxidation simultaneously, those reactions are called as a redox reactions. Now you have already seen those terms oxidation and reduction. या टर्म्स तुम्ही आधीच बघितलात की सपोज ऑक्सिडेशन तर तुमच्याकडे डेफिनेशन्स काही अशा टाईपमध्ये होता बघ. हे काही नोट करायची काही गरज नाहीये. हे जस्ट मी तुम्हाला तुम्ही ज्या डेफिनेशन्स बघितलात आधी त्या डेफिनेशन्स फक्त मी रिवाइज करतोय की तुम्ही डेफिनेशन अशा टाईपमध्ये बघितले. addition of oxygen or removal of less electronegative element like hydrogen. Addition of oxygen or removal of hydrogen is termed as oxidation. तुम्ही अशा टाइप मध्ये बघितलं होतं की जी रिएक्शन ज्या रिएक्शन मध्ये ऑक्सिजन आपण ऍड करतो किंवा अशी रिएक्शन ज्याच्यामध्ये हायड्रोजन आपण रिमूव्ह करतो, तोच रिएक्शन्स आर कॉल्ड एज ऑक्सिडेशन रिएक्शन्स. आणि त्याच्यामध्ये जनरली तुम्ही कंबशन रिएक्शनचं वगैरे एक्झाम्पल लिहायचं अशा टाइप मध्ये की सपोज तुमच्याकडे कार्बन आहे आणि कार्बनची रिएक्शन तुम्ही करताय O2 बरोबर टू फॉर्म CO2. मग आता याच्यामध्ये तुम्ही काय केलं की कार्बन आहे, कार्बनमध्ये ऑक्सिजन ऍड केला. मग ह्या केसमध्ये तुम्ही म्हणला की कार्बन आहे इट अंडरगोज ऑक्सिडेशन, की कार्बनचं ऑक्सिडेशन झालं का तर कार्बनमध्ये आम्ही ऑक्सिजन ऍड केला. दिस रिएक्शन इज नोन ॲज अ ऑक्सिडेशन रिएक्शन. किंवा सपोज आपल्याकडे मिथेन आहे CH4 आणि त्याची रिएक्शन आपण चालू केली O2 बरोबर. CH4 प्लस O2 गिव्स CO2 प्लस ट्वाइस H2. ह्याच्या टाईपमध्ये आपल्याकडे रिएक्शन आहे की मिथेन आहे, मिथेनचं चालू आहे कंबशन. तर ह्या केसमध्ये पण काय झालं की कार्बन आहे, कार्बनचा हायड्रोजन आपण रिमूव्ह केला इकडे, की हायड्रोजन आहे तो रिमूव्ह केला आणि त्याच्या जागेवरती काय ऍड केला ऑक्सिजन. ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन रिएक्शन और रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. हायड्रोजन रिमूव्ह केला तुम्ही, इट इज टर्म्ड ॲज ऑक्सिडेशन रिएक्शन. ऍडिशन ऑफ ऑक्सिजन और रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन रिएक्शन्स. तर ह्या काही डेफिनेशन्स होता तुमच्याकडे. किंवा रिडक्शनची डेफिनेशन तुमच्याकडे एक्झॅक्टली अपोजिट होती. रिडक्शन मध्ये तुमच्याकडे काय होतं ऍडिशन ऑफ हायड्रोजन और ऍडिशन ऑफ हायड्रोजन और रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन. Addition of hydrogen or removal of oxygen is called as a reduction reaction. सपोज आपल्याकडे एक अशा टाईपची रिएक्शन आहे की Cl2 गॅस आहे, त्याची रिएक्शन चालू आहे H2 गॅस बरोबर. Cl2 गॅसची रिएक्शन H2 गॅस बरोबर टू फॉर्म ट्वाइस HCl. आता ह्या केसमध्ये काय झालं आपल्याकडे, ह्या केसमध्ये Cl2 आहे त्याच्यामध्ये आपण H2 ऍड केला, म्हणजे क्लोरीनमध्ये H2 ऍड केला तर क्लोरीनचं रिडक्शन झालं. क्लोरीन आहे त्याच्यामध्ये H2 ऍड केला, ऍडिशन ऑफ हायड्रोजन. ऍडिशन ऑफ हायड्रोजन इज टर्म्ड ॲज अ रिडक्शन. तर ह्या काही ओल्ड फॅशन आपल्याकडे डेफिनेशन्स होत्या त्या पण एकदम बरोबर येतात. ऑक्सिडेशन रिडक्शन मॉडिफाईड डेफिनेशन सारख्याच का ते नंतर बघूयात आपण. फक्त काय की एक जनरल बॅकग्राऊंड आपल्याकडे की आपण जे ऑक्सिडेशन आणि रिडक्शन बघितलं आतापर्यंत म्हणजे प्रिव्हियस इयर्समध्ये तुमच्या ते ह्या सॉर्टमध्ये बघितलं असं की ऍडिशन ऑफ ऑक्सिजन whenever oxygen is added in any substance, that substance is oxidized, or whenever hydrogen is removed, that substance is oxidized. आणि आपण काय म्हणतो की ऍडिशन ऑफ हायड्रोजन, की एखाद्यामध्ये आपण ऍडिशन केली कुणाची हायड्रोजनची, ऍडिशन ऑफ हायड्रोजन और रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन किंवा ऑक्सिजन रिमूव्ह केला, इट इज टर्म्ड ॲज अ रिडक्शन रिएक्शन्स. नाउ वी आर गोइंग टू लुक ॲट the modern definitions of oxidation and reduction, the modern concepts of oxidation and reduction, where we talk in sense of gain and loss of electron, or we talk in the sense of increase and decrease in oxidation number or oxidation state. आता हे बघ बाळा की रिडक्शन ऑक्सिडेशन एकदम सिंपल आहे.
चॅप्टर एकदम सिम्पल आहे, एकदम इम्पॉर्टंट चॅप्टर आहे आपल्यासाठी, कारण याच्यावरती बेस्ड आपल्याकडे मग इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे काही कन्सेप्ट्स आहेत, काही रिॲक्शन बॅलन्सिंगचे कन्सेप्ट्स आहेत आणि ऑक्सिडेशन स्टेटचे काही कन्सेप्ट्स आहेत की जे आपल्यासाठी एकदम इम्पॉर्टंट आहेत. आणि चॅप्टर एकदम इझी आहे, याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे. फक्त काय यावं लागतं, ऑक्सिडेशन नंबर्स काढायला यावे लागतात, बस, बाकी काही नाही. तर आपण आजपर्यंत जे बघितलं आहे, ज्याच्यामध्ये आपण ऑक्सिडेशन आणि रिडक्शनबद्दल बोलायचो 9th किंवा 10th स्टँडर्डमध्ये, की ॲडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन, रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड ॲज रिडक्शन. आता ह्या डेफिनेशन्सने यूज करत आहे आपण आता मॉडिफाईड डेफिनेशन्स यूज करतोय ऑक्सिडेशन रिडक्शनच्या, इन द सेन्स ऑफ इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट और ऑक्सिडेशन नंबर कन्सेप्ट. इकडे लिहिलंय बघ की मॉडर्न कन्सेप्ट ऑफ ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. There are two modern concepts of oxidation and reduction, which is electronic concept. That means on the basis of gain or loss of electron, की इलेक्ट्रॉन आपण लूज करतोय का इलेक्ट्रॉन आपण गेन करतोय, त्याच्यावरती बेस्ड आपण सांगणार आहे की वेदर इट इज अ ऑक्सिडेशन और रिडक्शन प्रोसेस. आणि अजून ऑन द बेसिस ऑफ ऑक्सिडेशन नंबर कन्सेप्ट. तर ज्यावेळेस आपल्याला ऑक्सिडेशन नंबर म्हणजे काय ते कळेल, हाऊ टू फाइंड ऑक्सिडेशन नंबर्स आपल्याला कळेल, त्याच्यानंतर आपण या सेकंड कन्सेप्ट बद्दल बोलूयात, ऑक्सिडेशन नंबर बद्दल. आता त्याच्याबद्दल बोलणार नाही आपण. नाउ वी आर गोइंग टू टॉक अबाउट ओनली इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट. आपण फक्त इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट बद्दल बोलणार आहे. तर ऍक्च्युअली या इलेक्ट्रॉनिक कन्सेप्टमध्ये जायच्या आधी आपण काय करूयात, एक रिॲक्शन घेऊयात इकडे. कंबेशन ऑफ मॅग्नेशियम घेऊयात आपण, की आपल्याकडे मॅग्नेशियम आहे, आपल्याकडे काय Mg सॉलिड, आपल्याकडे Mg सॉलिड प्लस टॉईस म्हणूया तिकडे, Mg सॉलिड प्लस O2 गॅस. अँड नाव दिस रिॲक्शन गिव्स, आपल्याला माहितीच आहे, टॉईस मॅग्नेशियम ऑक्साइड, MgO सॉलिड, twice magnesium oxide. ते आपल्याला माहिती आहे की when magnesium ribbon is combusted in air, it results in a formation of magnesium oxide. Now, if we look at the reaction मध्ये काय होतंय बघ, की मॅग्नेशियम मध्ये ऑक्सिजन ऍड केला, सो इट इज अ ऑक्सिडेशन ऑफ मॅग्नेशियम. याच्यामध्ये काय झालंय, मॅग्नेशियमचं ऑक्सिडेशन झालंय. मॅग्नेशियम आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजन काय केला आपण ऍड केला, म्हणजे काय झालं बाबा, आमच्याकडे मॅग्नेशियम आहे त्याचं झालंय ऑक्सिडेशन झालंय. का आता आम्ही म्हणलंय ऍडिशन ऑफ ऑक्सिजन, मॅग्नेशियम मध्ये ऑक्सिजन ऍड केला, ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड ॲज अ ऑक्सिडेशन. नाव आता आपण काय बघूयात बघ, ही जी मॅग्नेशियम ऑक्साईड ही रिॲक्शन झाली कशी असेल, तर अशा टाईपमध्ये बघ, ही रिॲक्शन आपण अशा टाईपमध्ये बघूयात, इन द सेन्स ऑफ की मॅग्नेशियम आहे आपल्याकडे, मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियमचं काय झालं, मॅग्नेशियम लुजेस 2 इलेक्ट्रॉन्स टू फॉर्म Mg+2 बाय लॉस ऑफ 2 इलेक्ट्रॉन्स. का तर मॅग्नेशियम ऑक्साईड आपल्याला माहिती आहे, इट इज अ आयनिक टाईप ऑफ कंपाऊंड, मॅग्नेशियम ऑक्साईड. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे Mg आहे, इज इन +2 आणि ऑक्सिजन कशामध्ये आपल्याला माहिती आहे -2 मध्ये, ऑक्सिजन कशामध्ये -2 मध्ये. सो मॅग्नेशियम ऑक्साईड इज अ कॉम्बिनेशन ऑफ Mg+2 अँड O-2 मॅग्नेशियम ऑक्साईड. मी अशा सेन्समध्ये घेतो बघ. मग आता आपल्याकडे 2 मॅग्नेशियम्स आहेत इकडे बॅलन्सिंगमध्ये, मग ह्या रिॲक्शनला आपण 2 नी मल्टिप्लाय करूयात. हे बघ मग काय होतं, ट्वाइस magnesium gives twice Mg+2 ions plus 4 इलेक्ट्रॉन. आणि हा जो आता O2 आहे आपल्याकडे, O2 न्यूट्रल O2, ह्यानी काय केलं बघ, इट गेन्स 4 इलेक्ट्रॉन टू फॉर्म ट्वाइस O-2, ट्वाइस O-2. आणि मग ओव्हरऑल रिॲक्शन जी दिसते तुला इकडे, आता ओव्हरऑल आपण जर ह्या 2 रिॲक्शन्स ऍड केला, आपण म्हणूयात ही एक रिॲक्शन आहे आपल्याकडे, ही सेकंड रिॲक्शन आहे, आणि या 2 रिॲक्शन जर आपण ऍड केला तर 4 इलेक्ट्रॉनला कॅन्सल. आपल्याला ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये काय दिसतंय, आता ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये आम्हाला दिसतंय ट्वाइस मॅग्नेशियम प्लस O2 ऑन द लेफ्ट हँड साइड गिव्स ट्वाइस Mg+2 प्लस ट्वाइस O-2. आणि आता हे जे कॉम्बिनेशन आहे, इट गिव्स ट्वाइस MgO,
MgO. म्हणजे वरची जी रिॲक्शन झाली आपल्याकडे की वेन मॅग्नेशियम इज कंबस्टेड इन एअर इट रिझल्ट्स इन अ फॉर्मेशन ऑफ मॅग्नेशियम ऑक्साईड. त्याच्यामध्ये इंटरनली काय झालं आपण म्हणतो की इंटरनली मॅग्नेशियम लुजेस 2 इलेक्ट्रॉन. मॅग्नेशियम लुजेस 2 इलेक्ट्रॉन. मॅग्नेशियम त्याने इलेक्ट्रॉन देऊन टाकले. इट लुजेस 2 इलेक्ट्रॉन टू फॉर्म Mg+2 आयन्स आणि Mg+2 आयन बनले. आणि हे जे इलेक्ट्रॉन्स लूज झाले दोज इलेक्ट्रॉन्स आर गेन बाय ऑक्सिजन. ऑक्सिजनने ते इलेक्ट्रॉन घेतले आणि इट रिझल्ट्स इन अ फॉर्मेशन ऑफ ऑक्साइड आयन्स O-2 आयन्स अँड द कॉम्बिनेशन ऑफ Mg+2 आयन्स अँड ऑक्साइड आयन्स फॉर्म्स MgO. म्हणजे आता बघ ही जी काही रिॲक्शन आहे या रिॲक्शनमध्ये आपण काय म्हणलं की O2 आपण मॅग्नेशियम मध्ये ऍड करतोय. O2 जर मॅग्नेशियम मध्ये ऍड करतोय तर ह्या रिॲक्शनमध्ये आपण म्हणलं मॅग्नेशियम इज ऑक्सिडाइज्ड. ह्या रिॲक्शनमध्ये आपण काय म्हणलंय मॅग्नेशियम इज ऑक्सिडाइज्ड. हे ओव्हरऑल कन्क्लुजन आहे आपल्याकडे की ड्युरिंग दिस रिॲक्शन मॅग्नेशियम इज ऑक्सिडाइज ऑन द बेसिस ऑफ दोज डेफिनेशन्स दोज वी हॅव ऑलरेडी स्टडीड. ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन. मग याच्यामध्ये Mg ऑक्सिडाइज झाला आहे. मग आता Mg जो ऑक्सिडाइज झाला त्याच्यामध्ये हे झालं बघ. Mg ऑक्सिडाइज होताना काय झालं Mg लुजेस 2 इलेक्ट्रॉन टू फॉर्म Mg+2 आयन्स. म्हणजे ज्यावेळेस ऑक्सिडेशन होतंय त्यावेळेस Mg इलेक्ट्रॉन लूज करतो. आता आपण इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट बघतोय की ज्यावेळेस ऑक्सिडेशन होतं त्यावेळेस Mg काय करतोय Mg इज लुझिंग इलेक्ट्रॉन्स. हेन्स लॉस ऑफ इलेक्ट्रॉन म्हणून आम्ही म्हणतोय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज टर्म्ड ॲज ऑक्सिडेशन प्रोसेस. Loss of electron is termed as oxidation process. The modern concept of reduction and oxidation reactions is nothing but definitions of oxidation and reduction process in terms of loss and gain of electron. So loss of electron is oxidation, and if loss of electron, which is also known as de-electronation, loss of electron म्हणजे काय इलेक्ट्रॉन काढायचे, इलेक्ट्रॉन रिमूव्ह करायचे म्हणून de-electronation. So de-electronation or loss of electron, इलेक्ट्रॉन देऊन टाकायचे, इलेक्ट्रॉन काढायचे. इट इज अ ऑक्सिडेशन प्रोसेस. त्याला आपण काय म्हणतोय ऑक्सिडेशन प्रोसेस. म्हणून इकडे त्या टाईपमध्ये डेफिनेशन आहे बघ इलेक्ट्रॉनिक कन्सेप्टमध्ये. इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट ऑफ ऑक्सिडेशन आणि रिडक्शनमध्ये काय म्हणतोय आम्ही ऑक्सिडेशनमध्ये काय म्हणतोय बघ द प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ 1 or more इलेक्ट्रॉन्स फ्रॉम एनी ॲटम. द प्रोसेस ऑफ रिमूव्हल म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. द प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ 1 or more electrons. The process of removal of 1 or more electrons from any atom, ion or molecule is called as oxidation. Let's call it as species. Loss of electron from the species. Loss of electron from the species is termed as oxidation. The process of removal of 1 or more electron from the species. Species may be any particle. It may be atom, ion, molecule काही असू शकतो. फक्त आम्ही काय म्हणतोय the process of removal of 1 or more electrons from species is called as oxidation process. Is called as oxidation process. मग इकडे काही ऑक्सिडेशनचे एक्झाम्पल्स आहेत बघ की सोडियम आहे न्यूट्रल सोडियम ऑन लुझिंग 1 इलेक्ट्रॉन इट रिझल्ट्स इन अ फॉर्मेशन ऑफ Na+ ion. So this one is an oxidation process, loss of electron. Zinc loses 2 electron to form Zn+2 ions. So in that case we say that zinc is oxidized. Here Na is oxidized. Na loses electrons, so Na is oxidized. Zinc is losing electrons, so zinc is oxidized. Now in case of Ap+2 ions, ferrous ions, Ap+2 ions loses 1 electron to form Ap+3 ion. See, on losing electron, the positive charge increases by 1 unit. So when electron is lost, the positive charge of Ap+2 increases by 1 unit, Ap+3. So this one is a loss of electron. Ap+2 ions are oxidized. हे नाहीत ऑक्सिडाइज झाले, हे ऑक्सिडाइज झालेत. हे इलेक्ट्रॉन लूज करतायत, यांच्यामधून इलेक्ट्रॉन आपण रिमूव्ह करतोय. दॅट रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज अ ऑक्सिडेशन प्रोसेस. आणि इकडे पण तेच होतंय बघ. क्लोराइड आयन आहे, क्लोराइड आयन आहे. हे सिम्पल आहे बघ अशा फॉर्ममध्ये. एखाद्याला वाटेल Cl2 कुठून फॉर्म झाला, तर क्लोराइड आयन आहे आपल्याकडे Cl- ऑन लुझिंग इलेक्ट्रॉन फॉर्म्स क्लोराइड ॲटम प्लस 1 इलेक्ट्रॉन, एक इलेक्ट्रॉन देऊन टाकला. तर हा क्लोराइड तर आपल्याला माहिती आहे Cl- 1 2 3 4 5 6 7 क्लोरीन ॲटम. क्लोराइड ॲटम म्हणजे आयन म्हणजे एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे. तर हे एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन देऊन टाकला की आपल्याकडे काय फॉर्म झालं क्लोरीन ॲटम्स न्यूट्रल 1 2 3 4 5 6 7 प्लस 1 इलेक्ट्रॉन. तो इलेक्ट्रॉन देऊन टाकला.
मग अजून एक जो क्लोराईड आयन आपल्याकडे असेल रिॲक्शनमध्ये प्रोसेसमध्ये 1 2 3 4 5 6 7 प्लस 1 इलेक्ट्रॉन. आता हा एक ऑड इलेक्ट्रॉन आणि हा एक ऑड इलेक्ट्रॉन दोघं मिळून काय फॉर्म करू शकतात, बॉन्ड फॉर्म करू शकतात Cl2. म्हणून ओव्हरऑल रिॲक्शन लिहिताना आपण अशा टाईपमध्ये लिहितो की ट्वाईस Cl मायनस फॉर्म्स Cl2 बाय लॉस ऑफ 2 इलेक्ट्रॉन. ह्या दोन रिॲक्शन्स आहेत आपण एकमेकांमध्ये ऍड करून टाकल्या. ट्वाईस क्लोराइड आयन्स फॉर्म्स Cl2 बाय लॉस ऑफ 2 इलेक्ट्रॉन. ह्याला जर तू 2 ने डिवाइड केला तर तू काय लिहिणार आहेस, Cl मायनस गिव्स हाफ Cl2 गॅस बाय लॉस ऑफ 1 इलेक्ट्रॉन. तर बस हे जे आहे ओव्हरऑल इकडे ते एकदम शॉर्ट फॉर्ममध्ये रिप्रेझेंट केलं. इकडे काही असू देत, लॉस ऑफ इलेक्ट्रॉन चालू आहे. इकडे बघ क्लोराइड आयन्स आहेत, दोज आर लुझिंग इलेक्ट्रॉन. क्लोराइड आयन इज लुझिंग इलेक्ट्रॉन. क्लोराइड आयन इज अ लुझिंग इलेक्ट्रॉन. सो क्लोराइड आयन इज ऑक्सिडाइज्ड. क्लोराइड आयन इज ऑक्सिडाइज्ड टू क्लोरीन atom. Chloride ion is oxidized to chlorine atom, or you can say that chloride ions are oxidized to Cl2 gas. Exactly similar इकडे H2 आहे. H2 gas forms H plus ion on losing 1 electron. म्हणजे हा आपल्याकडे न्यूट्रल हायड्रोजन आहे. न्यूट्रल हायड्रोजन H गॅस आणि हिने इलेक्ट्रॉन देऊन टाकला H गॅसने की आपल्याकडे काय फॉर्म झालं, H प्लस गॅस बाय लॉस ऑफ 1 इलेक्ट्रॉन. दॅट H गॅस इज रिप्रेझेंटेड ॲज हाफ H2 gas. 2 cancel. So H on losing electron forms H plus ions by loss of 1 electron. This process is called as a de-electronation process. Removal of electron. Removal of electron. Loss of electron is oxidation. LEO. Loss of electron is oxidation. Leo the tiger says gar. Gain of electron is called as reduction. Gain of electron is reduction. Loss of electron is oxidation. Gain of electron is reduction. The definitions एकदम simple आहेत. The process of removal of one or more electrons from the species is called as oxidation. तर ही जी काय आहेत ऑक्सिडेशनची एक्झाम्पल्स आहेत ही नोट करतो की ऑक्सिडेशन, लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज ऑक्सिडेशन. मग मगाचं पण आपलं एक्झाम्पल ऑक्सिडेशनचंच होतं. कुठलं, मगाशी आपण बघितलेलं एक्झाम्पल की आपल्याकडे Mg होता, Mg, and that Mg loses 2 electron to form Mg plus 2 by loss of 2 electrons. This one is also termed as oxidation of magnesium. वरती जे झालं आपल्याकडे इकडे see, this one is oxidation of magnesium. तर ज्यावेळेस ऑक्सिडेशन होतं आपण काय म्हणतोय, इलेक्ट्रॉन इज लॉस्ट. पुढे याच्यामध्येच काय म्हणलंय बघ, इट इज क्लिअर दॅट ऑक्सिडेशन इज अ de-electronation process. De-electronation means loss of electron where positive charge on the species increases. See, इकडे बघ 0 चार्ज होता, इकडे काय झाला +1. इकडे 0 चार्ज होता, इकडे काय झाला +2. इकडे Fe वरती +2 चार्ज आहे, इकडे काय झाला, चार्ज इज +2 to +3. Positive charge increases. So during oxidation process, positive charge on the species increases. Positive charge increases or negative charge decreases. Negative charge decreases. इकडे बघ क्लोराइड Cl -1, इकडे Cl2 चार्ज काय 0, -1 to 0. चार्ज गेट्स डिक्रीज्ड. किंवा एखादी रिॲक्शन मी अशा टाईपमध्ये तुला दाखवू शकतो की O-2 आहे आपल्याकडे, ऑक्साइड आयन O-2. इट गेट्स कन्वर्टेड इन टू O-1 by loss of 1 electron. So this one is also oxidation process, loss of electron, in which negative charge decreases, -2 to -1. Negative charge on the species, where is it? Negative charge on the species decreases. This increase or decrease in charge is equal to number of electrons removed. चार्ज कितीने इन्क्रीज होणार, कितीने डिक्रीज होणार, इट डिपेंड्स ऑन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स रिमूव्ड. इथे दिसतंच आहे 0 to +2, 0 to +2. +2 ने चार्ज इन्क्रीज झाला का तर इलेक्ट्रॉन्स किती गेले, +2 ने चार्ज झाला का तर इलेक्ट्रॉन्स 2 गेले. इकडे 0 to +1, 0 to +1 का तर इलेक्ट्रॉन किती गेला 1. तर जेवढे इलेक्ट्रॉन जाणार किंवा जेवढे इलेक्ट्रॉन घेणार आपण पुढे रिडक्शन मध्ये, तेवढा तो चार्ज काय होणार आहे, इन्क्रीज ऑर डिक्रीज्ड. सो दिस प्रोसेस इज काय म्हणलं आपण, दॅट प्रोसेस इज ऑक्सिडेशन प्रोसेस, लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. ओके, सो नाउ लेट्स टॉक अबाउट रिडक्शन रिॲक्शन.
जसं आपण बघितलं की ऑक्सिडेशन, द लॉस ऑफ और रिमूवल ऑफ वन और मोर इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द स्पेशीज इज कॉल्ड एज ऑक्सिडेशन. In the opposite sense, the gain of, see here it is, the process of gaining one or more electrons by an atom, ion or molecule is called as a reduction. The process of gain of electrons, last time we have see what we have said, that LEO, loss of electron, is oxidation and gain of electron is reduction. So the process of gaining, the process which involves gaining of one or more electrons by the species, gain of electron by the species is called as reduction reaction. Loss of electron by the species is oxidation, gain of electron by the species is reduction. As simple as that is. Loss of electron oxidation, gain of electron reduction. That's it, finish. बाकी काही नाही बाळा. तर रिडक्शन म्हणजे काय, गेन ऑफ इलेक्ट्रॉन आहे. मग इकडे काही एक्झाम्पल्स आहेत बघ. Chlorine atom gains one electron to form Cl minus ion, negative charge increases. Cl है 0 charge है -1, इकडे Cl वरती charge आला -1, 0 to -1. इकडे oxygen है, oxygen gains 2 electron to form oxide ion, O-2 ion. See, gaining the negative charge increases the negative charge or decreases the positive charge. इकडे आपल्याकडे दिसतंच आहे, Fa is in +3 or C, copper is in +2. Cu plus 2 ions gains 2 electron. These cupric ions gains 2 electron to form copper atoms, Cu atoms, neutral. Ap plus 3 ions, ferric ions, Fe plus 3 ions gains 1 electron, so positive charge decreases by 1 unit. Ap plus 3 gets reduced to Ap plus 2. Gain of electron, so these species are reduced. These species on the left hand side, those are gaining the electron. The process of gaining one or more electron by the species is called as reduction. Cl is reduced to chloride ion, oxygen is reduced to oxide ion, Cu plus 2 ions, cupric ions are reduced to copper atoms, Ap plus 3, ferric ions are reduced to ferrous ions, Ap plus 2. H2 gas is reduced to hydride ion, H minus. H gains 1 electron to form H minus. Instead of writing H atoms, we have written as half H2 gas. 2 cancel. H gains 1 electron to form hydride ion. In the same manner, Cl gains 1 electron to form chloride ion. Similar to this one. फक्त आपण अशा सेन्स मध्ये लिहितो की क्लोरीन गॅस, half mole of chlorine gas gains 1 mole of electron to form 1 mole of chloride ions. This is a reduction reaction. Gain of electron, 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 gain of electron. So gaining one or more electrons by the species is termed as reduction. Electron lose केले oxidation, electron gain केले reduction. Loss of electron oxidation, gain of electron is reduction. That's it, simple. मग हे जे काही गेनिंग ऑफ इलेक्ट्रॉन आहे, इट इज कॉल्ड एज इलेक्ट्रोनेशन. गेनिंग, ॲडिशन ऑफ इलेक्ट्रॉन. सी, रिमूवल, डी इलेक्ट्रोनेशन. रिमूवल ऑफ इलेक्ट्रॉन, डी इलेक्ट्रोनेशन. ऑक्सिडेशन इज अ डी इलेक्ट्रोनेशन प्रोसेस. Gaining of electron is a electronation. Gaining of electrons means electrons are adding up, so it is a electronation process. That's why here what we have written is, it is clear that reduction is an electronation process. Electronation process where negative charge on the species increases 0 to -1, 0 to -1. Negative charge increases, or gaining of electron decreases the positive charge, or positive charge on the species decreases. This increase and decrease in charge is equal to number of electrons gained. 2 electrons gain केले, charge 2 ने change झाला, 0 to -2. 1 इलेक्ट्रॉन गेन केला, चार्ज 0 to -1. इकडे Ap plus 3 मध्ये +3 to +2 by gaining 1 electron. इकडे कॉपर +2 मध्ये gaining 2 electrons, charge is reduced to 0, +2 to 0, +3 to +2. Positive charge decreases and negative charge increases. Negative charge on the species increases, whereas positive charge on the species decreases. This process is a reduction process. Gain of electron is reduction. Loss of electron is oxidation process. Now the oxidation reduction reactions or redox reactions.
redox reactions or redox reactions. कोणी काही म्हणते redox reactions or redox reactions. See, the word itself, redox, is a combination of reduction and oxidation reaction. The reaction in which oxidation and reduction takes place simultaneously. इकडे म्हणलंच आहे बघ. Those reactions in which both oxidation and reduction process occur simultaneously. The process in which oxidation and reduction takes place simultaneously. The process in which oxidation and reduction takes place simultaneously is called as a redox process, redox reaction. The reaction in which both oxidation and reduction process takes place simultaneously are called as oxidation reduction reactions, and oxidation reactions are nothing but redox reactions. त्यांना आपण काय म्हणतो? रिडॉक्स रिॲक्शन्स. इन इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट आत्ताचा जो म्हणला तो आपण, ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन्स or redox reactions have been identified or have been termed in terms of transfer of electron from one reactant to another reactant. See, आपण काय म्हणतोय? Loss of electron is oxidation, okay. Gain of electron is reduction, fine. And whenever there is a reaction, now if we look at these reactions, these are only reduction reactions. If we look at these reactions, these are only reduction reactions because they involve only gaining of electron. These reactions are only oxidation reactions because those involves loss of electron. Now the reaction which involves oxidation and reduction simultaneously, that means one of the species are losing electron and another species are accepting the electron. The species those are losing the electron gets oxidized, and species those are accepting the electron, gaining the electron, are reduced. And if it is happening simultaneously, then the process is a redox process. Now let's take a look at our first example, this one. When magnesium is treated with oxygen, it forms magnesium oxide. Now during this reaction, what happened? Magnesium loses electron to form Mg+2 ion, and this process is called as oxidation process. This process is called as oxidation process. This process is called as oxidation process, and here O2 gains 4 electron to form oxide ions. Now this process which involves gaining of electron, it is called as reduction. So here it is loss of electron, it's oxidation. Here it is gain of electron, which is reduction. And in overall reaction, this overall reaction involves loss of 2 electrons from Mg. Loss of 2 electrons from Mg to form Mg+2 ions, and gain of 2 electrons by O2 to form O2- ions. That means it involves oxidation and reduction simultaneously. This overall reaction involves oxidation, loss of electron, and gain of electron simultaneously. Mg is losing the electron, and O2 is accepting the electron. Mg is losing the electron, O2 is gaining the electron. Mg is losing the electron, gets oxidized. O2 is gaining the electron, gets reduced. So it is oxidation and it is reduction. And oxidation and reduction is taking place simultaneously. That's why this reaction, overall reaction, is a redox reaction. This reaction is a redox reaction. This overall reaction is a redox reaction which involves oxidation and reduction simultaneously. The reaction in which both oxidation and reduction takes place simultaneously is called as a redox reaction. That one is called as a redox reaction. मग तेच इथे म्हणलंय बघ. The reaction in which one or more electrons are transferred from one reactant, म्हणजे कोण? Mg ने आपल्याला 2 इलेक्ट्रॉन देऊन टाकले to form Mg+2 ions, and to another are called as oxidation reduction reactions. The reactions in which one or more electrons are transferred from one reactant to another. Mg loses 2 electrons to O2. O2 is another reactant which is accepting the electron.
So it is a transfer of electron. This redox reaction is actually electron transfer reaction. From one reactant to another reactant, electrons are transferred. Such reactions are called as redox reactions. मग इकडे बघ काय म्हणते, हिअर द रिएक्टंट विच लुजेस द इलेक्ट्रॉन, द रिएक्टंट विच लुजेस द इलेक्ट्रॉन, that is which is oxidized, causes reduction of another reactant, and therefore it is called as reducing agent. आता आपण बाळा परत एकदा टर्म्स कुणाच्या बघतोय, ऑक्सिडेशन अँड रिड्युसिंग एजंटच्या टर्म्स बघतोय. तेच एक्झाम्पल बघूयात, मगाचंच एक्झाम्पल, नवीन काही नाही, चेंज काही नाही. रिॲक्शन काय आहे बघ, Mg loses 2 electron to form Mg+2 by loss of 2 electron. This process is called as oxidation half because it is only loss of electron, oxidation half reaction. Now instead of writing let's make twice Mg gives twice Mg+2 by loss of 4 electrons, and now these 4 electrons are gained by O2. O2 gains those 4 electrons to form twice O2 minus ions. This one is a gain of electron, and gain of electron is called as reduction. Gain of electron is called as reduction, oxidation and reduction, gain of electron. आता ओव्हरऑल काय झालंय बघ, ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये काय झालं, लेट्स राईट द ओव्हरऑल रिॲक्शन. ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये काय झालं बघ, ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये हे जे 4 इलेक्ट्रॉन्स आहेत, 4 इलेक्ट्रॉन्सला होणार कॅन्सल्ड आउट. द इलेक्ट्रॉन लॉस्ट बाय मॅग्नेशियम आर गेन बाय ऑक्सिजन. इथे होतंय काय बघ, मॅग्नेशियम इलेक्ट्रॉन देऊन टाकतोय, आणि हे देऊन टाकलेले इलेक्ट्रॉनच कोण घेतंय परत, ऑक्सिजन. तर ते इलेक्ट्रॉन ऑक्सिजन घेतं, म्हणजे आपण अशा टाईपमध्ये म्हणूयात. इकडे बघ, सॉरी, magnesium twice plus O2 gives twice Mg+2 plus twice O minus 2. मग याच्यामध्ये जर बघितलंस तू की Mg इकडे गेला, हो Mg+2 मध्ये गेला, Mg+2 मध्ये गेलाय बाय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. इकडे काय झालंय बाळा, इकडे झालंय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, अँड लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज ऑक्सिडेशन. लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज ऑक्सिडेशन. तिकडे ऑक्सिडेशन झालंय कुणाचं, Mg loses 2 electron, Mg gets oxidized. Here it is, Mg loses electron and gets oxidized to Mg+2 ions. So Mg is oxidized to Mg+2 ions, and those electrons are gained by O2. O2 चं काय झालंय बघ इकडे, हा जो आपल्याकडे O2 आहे, O2 चं झालंय गेन ऑफ इलेक्ट्रॉन, गेन ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणजे त्याचं काय झालंय, रिडक्शन. त्याचं झालंय रिडक्शन. सो द रिडॉक्स रिॲक्शन, दिस ओव्हरऑल रिॲक्शन इज अ रिडॉक्स रिॲक्शन इन विच ऑक्सिडेशन अँड रिडक्शन टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. याच्यामध्ये काय होतंय, ऑक्सिडेशन आणि रिडक्शन सायमल्टेनियसली होत आहे. आता ही जी रिॲक्शन आहे ओव्हरऑल, ही जी आपल्याकडे ओव्हरऑल रिॲक्शन आहे, आता इकडे लिहिलेली आपण की ट्वाइस Mg+
O2 gives twice MgO. म्हणजे O आपल्याकडे Mg+2 मध्ये O-2 मध्ये, दॅट्स इट. ते आपल्याला क्लिअर आहे. याच्यामध्ये काय होतंय, याच्यामध्ये हा जो Mg आहे त्याचं ऑक्सिडेशन होत आहे. Mgचं काय होतंय, ऑक्सिडेशन. आणि O2 आहे, O2चं काय होतंय, O2चं होतंय रिडक्शन. ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. O2चं होतंय रिडक्शन, Mgचं होतंय ऑक्सिडेशन. Mg लुजेस इलेक्ट्रॉन, इट गेट्स ऑक्सिडाइज्ड. O2 गेन्स इलेक्ट्रॉन, इट गेट्स रिड्युस्ड. आता आपण डेफिनेशन बघतोय, ऑक्सिडायझिंग एजंट अँड रिड्युसिंग एजंट. ऑक्सिडायझिंग एजंट, द स्पीशीज ऑर अ सबस्टन्स. ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करणारा, दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करणारा. आता इथे बघ, इथे ऑक्सिडेशन कुणाचं होतंय, Mgचं. इथे ऑक्सिडेशन कुणाचं होतंय, Mgचं. ह्या केसमध्ये Mgचं ऑक्सिडेशन होतंय कुणामुळे, O2 मुळे. O2 इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑक्सिडेशन ऑफ Mg. O2 जर नसेलच तर Mg हे इलेक्ट्रॉन देईल का, हे इलेक्ट्रॉन द्यायला, हे इलेक्ट्रॉन घ्यायला कोणतरी पाहिजे. टू लूज द इलेक्ट्रॉन देर must be some another reactant which is ready to accept the electron and itself gets reduced. तर Mg हे इलेक्ट्रॉन देऊन टाकतोय. Mg ने इलेक्ट्रॉन देऊन टाकले आणि ते घेतले कोणी, ऑक्सिजननी. ऑक्सिजन इलेक्ट्रॉन घ्यायला बसलाय म्हणून Mg इलेक्ट्रॉन देतोय. ऑक्सिजन इलेक्ट्रॉन घेतोय म्हणून Mg इलेक्ट्रॉन देतोय. Mg इलेक्ट्रॉन देतोय म्हणून Mgचं ऑक्सिडेशन होतंय कुणामुळे, O2 मुळे. Mgचं ऑक्सिडेशन O2 मुळे होतंय, म्हणून हा जो आमच्याकडे आहे इकडे O2 is called as oxidizing agent. Oxidizing agent. त्याला आपण काय म्हणतो, ऑक्सिडायझिंग एजंट और ऑक्सिडंट, त्याला आपण म्हणतोय ऑक्सिडंट. ऑक्सिडायझिंग एजंट. आता डेफिनेशन बघ, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे कोण, ऑक्सिडेशन करणारा. ऑक्सिडायझिंग एजंट इज द सबस्टन्स विच कॉजेस ऑक्सिडेशन ऑफ अनदर सबस्टन्स. which causes oxidation of another substance. It itself gains electron and gets reduced. It itself gains electron and gets reduced. A substance which causes oxidation of another substance. A substance which causes oxidation of another substance. A substance that causes oxidation of another substance is called as oxidizing agent. And oxidizing agent itself gets reduced. खात बाळा, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे कोणाचं, दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करतो. दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करतो म्हणजे काय, दुसरा इलेक्ट्रॉन देतो. इलेक्ट्रॉन देतो तर हा इलेक्ट्रॉन घेणार आहे. हा इलेक्ट्रॉन घेणार आहे, त्याचं स्वतःचं काय होणार आहे, रिडक्शन. आणि म्हणून इकडे आपण त्या टाईपमध्ये म्हणलंय बघ. फर्स्ट पार्टच बघ आता इकडे, द रिॲक्टंट विच लुजेस द इलेक्ट्रॉन विच इज ऑक्सिडाइज्ड. किंवा नंतरचा बघ, ऑन द अदर हँड हे बघ, द रिॲक्टंट विच गेन्स द इलेक्ट्रॉन म्हणजे आपल्या केसमध्ये O2. The reactant which gains the electron, ha reactant which gains the electron. Reactant which gains the electron, that is which is reduced. O2 reduce होतोय ना, O2 is reduced. The reactant which gains the electron, that is which is reduced, causes oxidation of first reactant. Causes oxidation of first reactant, and that's why it is called as oxidizing agent. That's why it is called as oxidizing agent. मी तेच म्हणतोय की this reactant which itself gains electron, the reactant which itself gains electron and gets reduced, the reactant which gains electron and gets reduced causes another reactant to lose electron. Causes another reactant to lose electron means causes oxidation. That's why this one is called as a oxidizing agent. It is called as a oxidizing agent. And in an opposite sense, Mg is called as reducing agent. Mg is called as reducing agent, or it is known as reductant. It is known as reductant. तर हे एकदम महत्वाचं आहे ऑक्सिडंट आणि रिडक्टंट मध्ये, की ज्याचं ऑक्सिडेशन होतं, ज्याचं स्वतःचं ऑक्सिडेशन होतं, तो इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. त्यांनी जे इलेक्ट्रॉन दिले ते कुणाला तरी घ्यावे लागतात, म्हणजे त्याचं रिडक्शन होतं. ज्याचं ऑक्सिडेशन होतं तो इलेक्ट्रॉन देऊन टाकतो, ते इलेक्ट्रॉन दुसरा घेतो, त्याचं रिडक्शन होतं. म्हणजे देणारा जो आहे दुसऱ्याचं रिडक्शन करतो, म्हणून देणारा कोण आहे, रिड्युसिंग एजंट.
म्हणून बाळा देणारा कोण आहे? रिड्युसिंग एजंट. इथे दिसतं आपल्याला की Mg लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, Mgनी इलेक्ट्रॉन देऊन टाकले आणि O2चं काय झालं मग? रिडक्शन. जो इलेक्ट्रॉन देऊन टाकतो तो दुसऱ्याचं रिडक्शन करतो, म्हणून जो इलेक्ट्रॉन देतो ज्याचं ऑक्सिडेशन होतं, जो इलेक्ट्रॉन देतो ज्याचं ऑक्सिडेशन होतं, इट इज कॉल्ड ॲज अ रिड्युसिंग एजंट. इट इज कॉल्ड ॲज रिड्युसिंग एजंट. त्याला म्हणायचं रिड्युसिंग एजंट. सो ऑक्सिडेशन, ज्याचं ऑक्सिडेशन होतं इट इज अ रिड्युसिंग एजंट, ज्याचं रिडक्शन होतं इट इज अ ऑक्सिडायझिंग एजंट. हे परत एकदा बघून घे तू यासाठी. ऑक्सिडायझिंग आणि रिड्युसिंग काय हे परत एकदा बघून घे. आता इथे एक एक्झाम्पल आहे बघ, इथे अजून एक रिॲक्शन आहे. आता याच्यामध्ये आपण ऑक्सिडायझिंग एजंट आणि रिड्युसिंग एजंट कुठला ते बघूयात. इथे मी लिहूनच ठेवलं पण त्यात त्याला तत्पुरतं सोडून देतो की याच्यामध्ये काय होतंय बघ, झिंक आणि कॉपर हे दोन रिॲक्टंट आहेत. हे इनिशियल रिॲक्टंट आहेत झिंक आणि कॉपर. याच्यामध्ये काय होतंय बघ, झिंक फायनली बनतोय Zn+2. झिंक जर Zn+2 बनतोय तर होतंय काय? झिंक जर Zn+2 बनतोय तर ह्या रिॲक्शन मध्ये होतंय काय? झिंक गेट्स ऑक्सिडाइज्ड टू Zn+2 बाय लॉस ऑफ 2 इलेक्ट्रॉन. ही जी प्रोसेस आहे इट इज ऑक्सिडेशन प्रोसेस. इट इज ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणजे झिंकचं काय झालंय? ऑक्सिडेशन. आणि तेच इथं लिहिलंय बघ, झिंक गेट्स कन्वर्टेड टू Zn+2 बाय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन. अँड सायमल्टेनियसली Cu+2 आयन्स आर रिड्यूस्ड टू Cu सॉलिड. सायमल्टेनियसली आपल्याकडे काय होतं की ते जे Cu+2 आयन्स आहेत लेफ्ट साईडला, those Cu+2 ions gain those 2 electron loss by zinc atom to form Cu solid. It is called as a reduction. त्याला आपण म्हणतो reduction. So this overall reaction involves both oxidation and reduction. It is a redox reaction. That's why this reaction is a redox reaction. आणि ह्या redox reaction मध्ये काय होतंय? Zinc gets oxidized to Zn+2. Zinc is oxidized to Zn+2 by loss of electron. And Cu+2 ions are reduced to Cu solid. Cu+2 ions are reduced to Cu solid by gain of electron. इकडे बाळा लॉस ऑफ इलेक्ट्रॉन ऑक्सिडेशन, इकडे गेन ऑफ इलेक्ट्रॉन रिडक्शन. आता झिंकनी जे 2 इलेक्ट्रॉन दिले, हा जो आपला झिंक आहे त्यांनी जे 2 इलेक्ट्रॉन दिले हे ते कुणी घेतले? Cu+2 नी. झिंकनी 2 इलेक्ट्रॉन घेतले आणि Cu+2 नी घेतले. ह्याला घ्यायला लावले कोणी? झिंकनी. झिंकने ह्याला इलेक्ट्रॉन घ्यायला लावले म्हणून झिंक कोण आहे? झिंक इज अ रिड्युसिंग एजंट. रिड्युसिंग एजंट कोण असतो? ज्याचं स्वतःचं काय होतं? ऑक्सिडेशन. इट सेल्फ ऑक्सिडाइज्ड. इट सेल्फ गेट्स ऑक्सिडाइज्ड. तर इथे दिसतंच आहे आम्हाला ऑक्सिडेशन की रिड्युसिंग एजंट इट सेल्फ गेट्स ऑक्सिडाइज्ड. ह्यानी इलेक्ट्रॉन दिले आणि ह्याला घ्यायला लावले. Cuनी इलेक्ट्रॉन घेतले म्हणून Cuचं काय झालं? रिडक्शन. कुणामुळे झालं? झिंकमुळे. मग झिंक कोण आहे? रिड्युसिंग एजंट. अपोजिट सेन्समध्ये Cu+2 आयन्स आहेत. Cu+2 आयन्सनी झिंकला इलेक्ट्रॉन द्यायला लावले. Cu+2 आयन्स आहेत त्यांनी झिंकला इलेक्ट्रॉन द्यायला लावले आणि स्वतःनी घेतले. ह्याला इलेक्ट्रॉन द्यायला लावले झिंकला म्हणून झिंकचं काय झालं? ऑक्सिडेशन. कुणी केलं? Cu+2 नी. ह्यांचं ऑक्सिडेशन कोणी केलं? Cu+2 नी. Cu+2 नी हे 2 इलेक्ट्रॉन घेतले का? तर झिंकनी दिले. म्हणजे झिंकला हे 2 इलेक्ट्रॉन द्यायला लावले कुणी? Cu+2 नी. तर झिंकचं ऑक्सिडेशन Cu+2 नी केलं म्हणून Cu+2 कोण आहे? ऑक्सिडायझिंग एजंट. अँड ऑक्सिडायझिंग एजंट इटसेल्फ गेट्स रिड्युस्ड. अपोजिट असतं. जो ऑक्सिडायझिंग एजंट त्याचं होतं रिडक्शन. जो ऑक्सिडायझिंग एजंट त्याचं स्वतःचं होतं रिडक्शन. आणि जो रिड्युसिंग एजंट त्याचं स्वतःचं काय होतं? ऑक्सिडेशन. त्याचं स्वतःचं काय होतं? ऑक्सिडेशन. मग तेच इथे खाली मी मेन्शन केलंय स्लाइडमध्ये. झिंक ट्रान्सफर इट्स 2 इलेक्ट्रॉन टू Cu+2 aqueous. झिंक transfers 2 electron to Cu+2 aqueous and gets oxidized to Zn+2. आणि स्वतः कशामध्ये गेला? Zn+2 मध्ये. Here it acts as reducing agent. Here it acts like a reducing agent. का तर झिंक स्वतः गेला Zn+2 मध्ये, ऑक्सिडेशन झालं आणि त्यांनी 2 इलेक्ट्रॉन कॉपरला घ्यायला लावले. गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज अ रिडक्शन. कॉपर इज फोर्स्ड टू गेन these 2 electrons by zinc. Hence zinc is a reducing agent.
झिंक इज अ रिड्युसिंग एजंट. तसंच इकडे एक आहे बघा आता आपल्याकडे, याच्यामध्ये बघूयात आपण एक ऑक्सिडायझिंग एजंट कुठला आणि रिड्युसिंग एजंट कुठला. आता याच्यामध्ये बघ AP+2 मध्ये आहेत इकडे, आणि इकडे कशामध्ये आहेत +3 मध्ये. AP+2 टू +3 मध्ये गेले म्हणजे झालं काय, AP होता आपल्याकडे +2 मध्ये होता, AP+2 मधला गेला कशामध्ये AP+3 मध्ये बाय लॉस ऑफ 1 इलेक्ट्रॉन. पॉझिटिव्ह चार्ज इन्क्रीज झाला म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, आणि लॉस ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे काय, ऑक्सिडेशन. म्हणून इकडे काय म्हणलं आम्ही की एपीचं काय होतंय ऑक्सिडेशन AP+3 मध्ये, AP+2 टू +3 ऑक्सिडेशन. ज्याचं ऑक्सिडेशन होतं तो कोण असतो, रिडक्टंट रिड्युसिंग एजंट. ज्याचं ऑक्सिडेशन होतं तो दुसऱ्याला इलेक्ट्रॉन देतो, इलेक्ट्रॉन दिले आता दुसरा घेणार, त्याचं रिडक्शन होणार, म्हणून हा रिड्युसिंग एजंट आहे. ज्याचं होतं ऑक्सिडेशन तो असतो रिड्युसिंग एजंट, तो कोण असतो रिड्युसिंग एजंट. आणि SN4+ काय झालं बघ, लेफ्ट साईडला SN+4 मध्ये, राईट साईडला कशामध्ये +2 मध्ये, +4 टू +2. SNचं काय झालं बघ 3 आहे, +4 मध्ये होते, यांनी काय केले 2 इलेक्ट्रॉन गेन केले आणि गेले कशामध्ये SN+2 मध्ये. दिस प्रोसेस इज अ रिडक्शन गेन ऑफ इलेक्ट्रॉन, दिस प्रोसेस इज अ रिडक्शन गेन ऑफ इलेक्ट्रॉन. मग इथे तेच झालंय बघ की इथे SN+4 मध्ये ते गेले +2 मध्ये बाय गेनिंग 2 इलेक्ट्रॉन्स, आणि हे 2 इलेक्ट्रॉन दिले कोणी, हे दिले कोणी AP+2 ने दिले, का तर AP+2 +3 मध्ये गेला बाय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. आणि म्हणून झालं काय SNचं रिडक्शन झालं. एपीने 2 इलेक्ट्रॉन दिले म्हणून FN+4 ने 2 इलेक्ट्रॉन घेतले, त्याचं रिडक्शन झालं. AP+2 इज अ रिड्युसिंग एजंट. आणि SN+4 आहे त्याचं स्वतःचं काय झालं रिडक्शन, इथं दिसतंच आहे गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज अ रिडक्शन. मग आता SN+4 ला 2 इलेक्ट्रॉन घ्यायचेत, SN+4 इट हॅज टू गेन 2 इलेक्ट्रॉन्स, हेन्स दिस SN4+ आयन्स कॉजेस AP+2 आयन टू लॉस इलेक्ट्रॉन. ह्या SN4+ आयननी AP+2 आयन्सला काय केलं इलेक्ट्रॉन द्यायला लावला, म्हणजे SN+4 आयन्स आहेत त्यांनी AP+2चं केलं ऑक्सिडेशन लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणून SN4+ कोण आहेत ऑक्सिडायझिंग एजंट. SN4+ कोण आहेत ऑक्सिडायझिंग एजंट. SN+4 SN+2 मध्ये जातो बाय गेन ऑफ 2 इलेक्ट्रॉन, पण हे 2 इलेक्ट्रॉन मिळवायला SN+4 फोर्सेस AP+2 टू लूज इलेक्ट्रॉन, and loss of electron is oxidation. SN+4 causes oxidation of AP+2 to AP+3. Hence, SN+4 is oxidizing agent. Oxidizing agent itself gets reduced. Reducing agent itself gets oxidized. तर हे बघून घे सध्या. इथे फर्स्ट लेक्चर जर आपण काय करूयात स्टॉप करूयात रिडॉक्स रिॲक्शन्स.